Hello friends, welcome back to my channel and welcome to 2025. आज आपण स्टायलिश बॅक हुक बोटनेक डिझाईन पाहणार आहोत. त्याचं हे पूर्ण कटिंग आहे. हे पूर्ण पार्ट कटिंग केलेले आहेत. बाही, फ्रंट पार्ट, बॅक पार्ट आणि प्रिन्सेस कट. आता हे फ्रंट पार्ट आहे. त्याचं मेजरमेंट तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत होतं. आता हा बॅक पार्ट आहे. त्याचं मेजरमेंट पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. त्याप्रमाणे करून घ्यायचं कटिंग. आणि पूर्ण कटिंग झाल्यानंतर आपल्याला सर्कल ड्रॉ करायचा आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये माझा मोठा सर्कल होता, ह्याच्यात छोटा आहे. जसं तुम्हाला आवडेल तसा सर्कल तयार करून घ्यायचा. हा हाईट 3 इंच आणि विड्थ 3 इंच आहे. आता हे मेन फॅब्रिक सरळ ठेवलेलं आहे. त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि पूर्ण जसा सर्कल ड्रॉ केलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. पूर्ण स्टिच झाल्यानंतर आपल्याला ते कटिंग करून घ्यायचं आहे. पाव इंचाचं अंतर सोडायचं किंवा 2 लाईनचं अंतर सोडून थोडंसं अंतर सोडून आपल्याला ते पूर्ण सर्कल टाईप कटिंग करून घ्यायचं. असं पूर्ण कटिंग केल्यानंतर मध्ये त्या पूर्ण सर्कलला कट करून घ्यायचे, म्हणजे शेप व्यवस्थित येतो फोल्ड केल्यानंतर. आता हे अस्तर आपल्याला बॅक साईडला फोल्ड करायचं आहे. त्या पिन्स लावल्या त्या काढून घ्यायच्या आणि बॅक साईडला फोल्ड करून घ्यायचं. असं पूर्ण व्यवस्थित फोल्ड करून प्रेस करून घ्यायचं. जसा शेप आहे तसं पूर्ण असं प्रेस करून नंतर त्याच्यावरून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हळूवारपणे आपण दाबटीप देऊन घ्यायची. अस्तरवरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. फिनिशिंगनी पूर्ण सर्कल ड्रॉ केले तसंच स्टिच केले तसंच पूर्ण वरूनही स्टिच करायचं. आता आपल्याला मेन फॅब्रिकला पूर्ण अस्तर जॉईन करून घ्यायचे. जसं जसं आपण नेक ड्रॉ केलेला आहे, आर्म होल केलेला आहे, ते पूर्ण स्टिच करून घ्यायचं. कुठेही झोळ येणार नाही किंवा फोल्ड होणार नाही याची काळजी घ्यायची. पूर्ण प्रेस करून पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचं. असं पूर्ण जॉईन केल्यानंतर आता हे मेन फॅब्रिक आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं. असा पूर्ण कट करून घेतल्यानंतर आपल्याला नेक तयार करायचं आहे. त्यासाठी 1.5 इंचाची स्ट्रिप्स घ्यायची, पट्टी घ्यायची अस्तरची आणि त्याला वरून पाव इंचाचं अंतर सोडून पूर्ण स्टिच करून घ्यायचं. पूर्ण असं स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. जसा आपण शेप दिलेला आहे नेकचा राऊंड शेप तसाच पूर्ण स्टिच करून घ्यायचं. आणि शोल्डर 1.5 इंचच आहे का ते आधी चेक करायचं. नंतर ती पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून दाबटीप द्यायची. वरती अस्तर दिसणार नाही याची काळजी घ्यायची. पूर्ण व्यवस्थित फिनिशिंगनी नेक तयार करायचा. असं पूर्ण नेक तयार करून घेतल्यानंतर आतल्या साईडला जी पट्टी आहे ती आपण फोल्ड करणार आहोत आणि मशीननी टिप द्यायची किंवा हात शिलाई करायची. मी इथे मशीननी टिप दिलेली आहे. आणि पूर्ण कट द्यायचे, म्हणजे ते नेकला पूर्ण राऊंड असा शेप येतो, ओढलं जात नाही आणि व्यवस्थित नेक बसतो. आता खालच्या साईडला आपल्याला 1/2 इंचवरती मार्क करायचे, जेवढी आपल्याला हाईट पाहिजे तेवढी, आणि 1/2 इंचावरती मार्क करून पूर्ण पट्टी जॉईन करून घ्यायची वरून.
अशी पूर्ण वरून जॉईंट केल्यानंतरनं ती आतमध्ये फोल्ड करायची आहे. आता अशी प्रेस करून घ्यायची पहिल्यांदा आणि नंतरनं आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून दाबटीप देऊन घ्यायची. व्यवस्थित फिनिशिंगनी दाबटीप द्यायची. त्याला अंतर अस्तर बाहेरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आणि आतल्या साईडला ती पट्टी फोल्ड करून मशीनी टिप मारायची किंवा तुम्हाला आवडेल तशी हातचीलाही करू शकता. आता आपल्याला पाठीमागे टक्स टाकायचे आहेत. ते 3.5 इंचावर मिडलमधून 3.5 इंचावरती आणि अर्धा इंचाचा अंतर सोडून हाईट 5 वरती मी टक्स टाकून घेतलेले आहेत. आता असा फोल्ड करायचा पूर्ण पार्ट. आपल्याला बॅक हुक करायचे आहेत. फोल्ड करून एकसारखं करून पिन लावून घ्यायच्या आणि नंतरनं हे असं कटिंग करून घ्यायचं. हे पूर्ण कटिंग केल्यानंतरनं असं व्यवस्थित एकसारखं असं कटिंग करून घ्यायचं. असे 2 पार्ट तयार होतात. इथं आपल्याला हुक आणि लूप पट्टी लावायची आहे. जशी स्क्रीनवर दाखवले आहे त्याप्रमाणे लावून घ्यायची. अशी लावून घ्यायची. हा पहा किती सुंदर असा नेक तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. हॅपी न्यू इयर. वेलकम टू 2025. Thank you for watching and subscribe my channel. Bye bye.